नमस्कार मित्रांनो, पूजास रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे। नारळी पौर्णिमा विशेष आज आपण अगदी सोप्या पद्धतीने नारळी भात कसा बनवायचा ते बघणार आहोत। तर सर्वात अगोदर आपल्याला नारळी भातसाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। इथे मी 1 कप बासमती तांदूळ स्वच्छ धुवून 10 ते 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेतलेला आहे। 1 वाटी ओला नारळ खवून घेतलेला आहे। 1 वाटी साखर घेतलेली आहे। साखरेच्या ऐवजी तुम्ही गुळाचा वापर सुद्धा करू शकता। जेवढ्या प्रमाणात आपण इथे साखर वापरलेली आहे तेवढ्याच प्रमाणात तुम्हाला गुळाचा वापर करायचा आहे। 2 वाट्या आपल्याला पाणी लागणार आहे। चिमूटभर मीठ, 2 ते 3 टेबलस्पून आपल्याला तूप लागणार आहे। त्याचबरोबर काही खडे मसाले लागणार आहेत। त्यामध्ये मी घेतलेले आहेत 2 लवंगा, 4 काळी मिरी, 1 दालचिनीचा तुकडा आणि 2 ते 3 हिरवी वेलची आणि 10 ते 15 काळ्या केशरच्या दुधामध्ये भिजवून घेतलेल्या आहेत। गॅसवरती मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे। त्यामध्ये मी 1 पळीभर तूप टाकून घेते। तूप आपलं गरम झालेलं आहे। त्यामध्ये दालचिनी, लवंग, मिरी आणि वेलची मी अशी उघडून घेतलेली आहे, ती सुद्धा यामध्ये काढून घेऊया आणि मिनिटभर तुपामध्ये परतून घेऊया, जेणेकरून स्वाद खूप छान येईल। यामध्येच आता आपल्याला धुवून घेतलेला तांदूळ ॲड करायचा आहे। तांदूळ आपल्याला आता तुपावरती 2 ते 3 मिनिटांसाठी परतवून घ्यायचा आहे। तर मीडियम गॅस करून घेऊया आणि तांदूळ छान परतवून घेऊया। तांदूळ आपण तुपावरती छान मोकळा होईपर्यंत परतून घेतलेला आहे। हे बघा या प्रकारे। यामध्येच आता आपल्याला ओल्या नारळाचा चव घालून घ्यायचा आहे आणि हा सुद्धा तांदळासोबतच 1 ते 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायचा आहे। तर व्यवस्थित मिक्स करून घेऊया। नारळाचा चव सुद्धा आपण भातासोबत व्यवस्थित परतवून घेतलेला आहे। यामध्येच आता आपल्याला 2 वाट्या गरम पाणी ॲड करायचं आहे। गरम पाणी ॲड केल्याने भाताला लवकर उकळ येतो, त्यामुळे आपण इथे गरम पाणीच ॲड करणार आहोत। हे बघा, आपण ज्या वाटीने तांदूळ आणि नारळाचा चव मोजून घेतलेला त्याच वाटीने 2 वाट्या बरोबर आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि एक उकळ काढून घ्यायचा आहे। व्यवस्थित एकजीव करून घेऊया, जेणेकरून सर्व आपण जे खडे मसाले टाकलेले आहेत आणि नारळ आणि तांदूळ त्याचा सर्व स्वाद एकदम मस्त येईल। हे बघा, मिक्स करून घेऊया। आता याला छान उकळ आलेला आहे। गॅस आपल्याला स्लो करून घ्यायचा आहे आणि यावरती झाकून आपल्याला एक 4 ते 5 मिनिटांसाठी हा तांदूळ मस्त शिजवून घ्यायचा आहे। साधारणतः 4 ते 5 मिनिट झालेले आहेत। तर झाकण उघडून बघूया। हे बघा, मिक्स करून घेऊया। भातातलं पूर्ण पाणी आटलेलं आहे आणि भात शिजलाय की नाही ते चेक करूया। हे बघा, इझिली दाणा तुटला जातोय, म्हणजे इथे आपला भात सुद्धा शिजलेला आहे। आता आपल्याला यामध्ये आपण जी साखर घेतलेली आहे ती ॲड करायची आहे। केशराच्या काड्या टाकून घेतलेलं दूध, याने कलर खूप छान येतो आणि चवीनुसार म्हणजे चिमूटभर आपण यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे। आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत। साखर आपण भातामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे। याला आता थोडंसं पाणी सुटलेलं आहे, तर आपल्याला झाकून पुन्हा 2 ते 3 मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून जो काही भाताचा कच्चेपणा राहिला असेल तो सुद्धा व्यवस्थित शिजला जाईल। तर झाकण ठेवून घेऊया आणि गॅस आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचा आहे। 4 ते 5 मिनिट झालेले आहेत। झाकण उघडून बघूया। हे बघा, साखरेचं पाणी जे झालेलं ते व्यवस्थित आटलेलं आहे आणि भात सुद्धा मस्त मोकळा मोकळा झालेला आहे। आता मी वरतून यावरती 1 चमचाभर तूप टाकून घेते। याने स्वाद खूप छान येतो। मिक्स करून घेऊया। आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि गॅस बंद करून ठेवायचा आहे
आणि 5 मिनिटानंतर आपण याची प्लेटिंग करून घेणार आहोत, जेणेकरून त्याला मस्त वाफ बसेल आणि भात सुद्धा मस्त मोकळा होईल। तर अशा प्रकारे इथे आपला नारळी भात बनवून तयार झालेला आहे। नारळी भात हा पारंपरिक पदार्थ आहे। नारळी पौर्णिमेला नारळी भात आवर्जून केला जातो। हेल्दी आणि टेस्टी असणारा नारळी भात अनेक जण आवडीने बनवून खातात। अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे। नारळी भात 2 प्रकारे बनवला जातो, गूळ घालून किंवा साखर घालून। आज आपण साखर घालून नारळी भात कसा बनवायचा ते बघितले। आजची आपली रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी। आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला नारळी पौर्णिमेच्या आणि राखी पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा।